माननीय डॉक्टर श्री कालिदास जी चौहान सर, कुलसचिव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री त्र्यंबक नाना भिसे साहेब, आमदार लातूर ग्रामीण यांचंही मी या सभामंडपामध्ये हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी माननीय श्री श्रीपतरावजी काकडे, अध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँक यांचंही मी हार्दिक स्वागत करतो. माननीय श्री आबासाहेब पाटील, अध्यक्ष रेणापूर सहकारी साखर कारखाना निवाडा. माननीय श्री श्रीशैल्य उडगे, उपाध्यक्ष विलासरावजी देशमुख साखर कारखाना. माननीय डॉक्टर यशवंतजी पाटील सर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, निरीक्षक या कार्यशाळेसाठी. डॉक्टर संगीता देशमुख मॅडम, बोर्ड ऑफ स्टडीज मेंबर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक. या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वाईस चेअरमन सिरसाट सर यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही मी मंचावर स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर रविशंकर परवाजे सर यांचंही मी मंचावर स्वागत करतो. धन्यवाद सर. सर्वप्रथम या कार्यशाळेच्या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे सुपुत्र तुम्हा आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या प्रतिमेस अभिवादन व पुष्पार्पणाने या कार्यक्रमाची सुरुवात होईल. त्यानंतर धन्वंतरी पूजन, धन्वंतरी स्तवन या ठिकाणी होईल. मागच्या दोन दिवसाच्या अथक परिश्रमांनी काल महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये पदव्युत्तर विद्यार्थी शोधनिबंध स्पर्धा पार पाडली. त्यासोबतच गुदगत विकारांवर, ॲनोरेक्टल डिसऑर्डरवरच्या सर्जरीचं थेट प्रसारण आपण सर्वांनी पाहिलं. कालच्या सेशन्समध्ये डॉक्टर श्रीराम सावरीकर सर यांचं व्याख्यान झालं. इव्हिनिंग सेशनमध्ये डॉक्टर मुकुंद सबनीस यांचंही ओबेसिटी या विषयावर व्याख्यान झालं. आजचा कार्यशाळेचा हा दुसरा दिवस आणि त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं, या सभामंडपामध्ये उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, डॉक्टरांचं व सर्व प्रतिथियश या लातूर शहरातील मान्यवरांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या प्रतिमेस अभिवादन व पुष्पार्पणाने होईल. मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी पुष्पार्पण करावं. उद्घाटक माननीय डॉक्टर श्री कालिदासजी चव्हाण सर, कुलसचिव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री त्र्यंबक नाना भिसे, आमदार लातूर ग्रामीण, श्री आबासाहेब पाटील, श्री शैशल्यजी उडगे, डॉक्टर यशवंत पाटील सर, डॉक्टर संगीता देशमुख. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील दत्त मुळजे सर, प्रशासकीय अधिकारी व हॉस्पिटल सुपरिटेंडंट डॉक्टर पी शहा सर,
आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या कार्याची सतत प्रेरणा घेऊन आम्ही प्रतिवर्षी कार्यशाळांचं आयोजन करतो. यावर्षी प्रथमच पदव्युत्तर विद्यार्थी शोधनिबंध स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याला विद्यार्थ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोतच. धन्यवाद. यानंतर धन्वंतरी स्तवन होईल. निशिगंधा परूरकर, मधुबाला नाईकवाडे या धन्वंतरी स्तवन करतील. सर्वांनी धन्वंतरी स्तवनासाठी उभं राहायचं आहे. दधतामृतघटं चारुदोभिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृदयां शुकपरिविलसन् मौलिमं भोजनेत्रं कालाम्बोधोज्ज्वलाङ्गं कटितटविलसन् चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवन् प्रौढदावाग्निलीलं प्रौढदावाग्निलीलं. धन्यवाद. यानंतर मान्यवरांच्या सत्काराचा कार्यक्रम संपन्न होईल. सर्वप्रथम या कार्यशाळा उद्घाटनासाठी उपस्थित असलेले प्रमुख वक्ते व उद्घाटक माननीय डॉक्टर श्री कालिदासजी चव्हाण सर, कुलसचिव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील दत्त मुळजे सर पुष्पगुच्छ, मोमेंटो व शॉल श्रीफळ देऊन करतील. अतिशय कार्यक्षम असं व्यक्तिमत्व डॉक्टर कालिदास चव्हाण सर, ज्यांच्या सहकार्याने आणि मदतीने आम्ही महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यांचं आयोजन करतो आणि सतत त्यांची साथ आम्हाला लाभते. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे लाडके, कार्यक्षम माननीय आमदार श्री त्र्यंबक नाना भिसे साहेब, आमदार लातूर ग्रामीण, यांचा सत्कार आमच्या महाविद्यालयाचे सर्वे सर्वा म्हणूया डॉक्टर पी पी शहा सर, प्रशासकीय अधिकारी व हॉस्पिटल सुपरिटेंडंट, हे मोमेंटो, पुष्पगुच्छ व शॉ
यानंतर या नॅशनल लेवल रिसर्च कॉम्पिटिशन व सिम्पोझियमच्या अनुषंगाने या कार्यशाळेविषयी, या शोधनिबंध स्पर्धेविषयी व महाविद्यालयाच्या कार्याविषयी प्रास्ताविक आमच्या महाविद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर पी पी शाह सर करतील. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. भगवान धन्वंतरींना नमन करून आदरणीय साहेबांच्या प्रति आदरांजली वाहून आज आपण मांजरा चॅरिटेबल ट्रस्टच्या बी व्ही काळे आयुर्वेद महाविद्यालयाच्या 2 दिवसाच्या कार्यशाळेचं उद्घाटन आणि अन्वेषण शोधनिबंध स्पर्धा अन्वेषण 2018 यासाठी सर्व भारतातून आलेले यूपी, मध्य प्रदेश, कर्नाटका, उत्तरांचल ह्या सर्व डेलिगेट्सचे मी स्वागत करतो. तसेच आजचे प्रमुख पाहुणे आमच्या नाशिक विद्यापीठाचे कुलसचिव कालिदास चव्हाण साहेब आणि लातूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत ते असे चव्हाण साहेब. त्यानंतर त्रिमग्नाना भिसे साहेब आमदार लातूर ग्रामीण, श्रीपतराव काकडे साहेब अध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँक, आबासाहेब पाटील साहेब अध्यक्ष रेणासा कारखाना, त्याचबरोबर आमचे शिरसाट साहेब उपाध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँक, 2 डायरेक्टर आहेत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आणि रेणांचे. त्यानंतर यशवंत पाटील साहेब जे विद्यापीठात नियुक्त केलेले आहेत आपल्याकडं, देशमुख मॅडम, त्याचबरोबर आमच्या ट्रस्टी श्री शंकरराव चव्हाण साहेब आणि रविशंकरजी परवाजे जे कर्नाटकमधून आपल्या इथं कर्नाटक आणि केरळच्या बाउंड्रीहून आलेले आहेत की आपल्यांना शारलेपणची किस्सा शिकवण्यासाठी, ह्या सर्वांचे मी स्वागत करतो. आज अन्वेषण 2018 ह्यासंबंधीचे पारितोषिक आपण देणार आहोत. पारितोषिकचं स्वरूप आहे 11,000, 5,000. एक आहे रेणा सहकारी साखर कारखान्याने दिलेला आहे, त्याचबरोबर 6 सब्जेक्टला 1,000 हे रेणा सहकारी सरकारच्या माध्यमातून आपण देतो आहे. दुसरं प्राईज 11,500 आणि परत 6,000 ते प्राईज आपण मांजरा साखर कारखाना, विलासराव देशमुख साखर कारखाना याच्या माध्यमातून देतो आहे. आणि तिसरं प्राईज जागृती शुगर अलाउड तेही प्राईज 11,000, 5,000 आणि 1,000 3 असे प्राईज आपल्याला त्यांच्या माध्यमातून मिळणार आहेत. मला वाटतं संस्थेच्या माध्यमातून भरपूर टाळ्या मारू देऊन आपण ह्याला पाठिंबा देऊया आणि असंच हे कार्यशाळा आपल्याकडे व्हावी यासाठी आपल्याला अथंग मेहनत आणि सहकार्य लागणार आहे. आज आनंदाची गोष्ट अशी आहे की हा आपला 6वा वर्धापन दिन करताना आपण महाविद्यालयातून जे विद्यार्थी फर्स्ट इयरला फर्स्ट सेकंड इयरला फर्स्ट थर्ड इयरला फर्स्ट फायनल इयरला फर्स्ट येतात अशा लोकांनासुद्धा आपण 11,000 रुपयेचं पारितोषिक देतो. ते पारितोषिक विलासराव देशमुख साहेबांच्या नावाने दरवर्षी देतो आहे आपण आणि गेले 5 वर्ष झालं रेग्युलर देतो आहे. मला वाटतं असं कॉलेज कुठलंच नाही की जे आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन येण्यासाठी आणि गुणात्मक दर्जा वाढवण्यासाठी असे कार्य करणार आहेत. त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा आपण BMS बॅच 2016-17 माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय चव्हाण साहेब
यांच्या सानिध्यात आणि प्रतापराव काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज कार्यक्रम संध्याकाळी ठेवलेला आहे. अशा सगळ्या विविध कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. गेल्या 8 दिवसात विविध रोगनिदान शिबिर केले, त्याच्यामध्ये 30 तारखेला मुळव्यात पिस्टुला पायी सजा ऑपरेशनचं शिबिर केलं, त्याच्यामध्ये 140 रुग्णांची आपल्याकडं नोंद झाली ज्यांचं ऑपरेशन करायचं आहे. आणि ते सगळं ऑपरेशन गेल्या कालपासून आजपर्यंत 42 ऑपरेशन मोफत करून दिलेले महाविद्यालयाच्या माध्यमातून. त्याचबरोबर राहिलेले सगळे ऑपरेशन आपण करणार आहोत. त्यानंतर नेत्रशिबिरही घेतलं. विकास बँकेच्या माध्यमातून सगळे चष्म्याचा खर्च विकास बँकेने दिले, त्यांना पुन्हा आपण टाळ्यावानून धन्यवाद देऊया की सगळ्या चष्म्याचा खर्च 127 जणांना आपण चष्मे दिले, 46 जणांना मोतीबिंदूसाठी निवड केली आणि 46ला त्याच दिवशी आपण उदगीरला नेऊन ऑपरेशन करून परवा दिवशी परतसुद्धा आणले. त्यांचे मेडिसिनचा खर्चसुद्धा उदगीर लायन्स क्लब उदयगिरी हॉस्पिटलने केला. त्याचबरोबर एका कंपनीच्याद्वारे आपण डायबिटीस मधुमेह नॅशनल लेवलचे जे ड्रग्स आता चालू आहेत मधुमेहासाठी रिसर्च करून तेसुद्धा आपण दोन दिवसाचं शिबिर घेतलं. एक दिवशी सगळ्यांचं तपासणी केली, त्यानंतर शुगर बघितले आणि अशा आपण साधारण 2 महिन्याचे मेडिसिन त्यांना देणार आहोत महाविद्यालयाच्या माध्यमातून त्या कंपनीच्या माध्यमातून. तर अशा सगळ्या भरीव कार्याला सगळ्यांची मदत झाली त्याबद्दलही मी संस्थेच्या माध्यमातून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर या नॅशनल लेवल रिसर्च कॉम्पिटिशन व सिम्पोझियमच्या अनुषंगाने आम्ही 2 स्मरणिकांचं या ठिकाणी विमोचन करणार आहोत. एक स्मरणिका ही ज्यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य व पी जी स्टुडंट यांचे रिसर्च आर्टिकल आहेत आणि दुसरी स्मरणिका ज्यामध्ये हे रिसर्च आर्टिकल प्लस आमच्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांचे लेख मुद्रित करण्यात आलेले आहेत. मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी या सोव्हेनियरचं विमोचन करायचं आहे. सोव्हेनियरमध्ये मी सर्व सोव्हेनियर टीमला स्टेजवर आमंत्रित करतो आहे. मी स्वतः डॉक्टर आनंद पवार एडिटर, एडिटोरियल बोर्ड डॉक्टर अरुणा रुपनर, डॉक्टर पल्लवी खंदारे, डॉक्टर पल्लवी जाधव, डॉक्टर राहुल जाधव, डॉक्टर अनिल पवार यांनीही मंचावर यायचे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार त्र्यंबकजी नाना भिसे सर, कार्यक्रमाचे उद्घाटक कालिदासजी चव्हाण सर यांच्या हस्ते या सोव्हेनियरचं या ठिकाणी विमोचन होत आहे. सर्व मान्यवरांचे आभार. आपल्या मनोगतामध्ये शहा सरांनी सांगितल्याप्रमाणे महाविद्यालयातर्फे आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षामध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना 11,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेलं आहे ते देतो. सर्वप्रथम फर्स्ट इयर पिथोरे आरती राजेश यांना हा चेक पुष्पगुच्छ व मोमेंटो देऊन त्याचा सत्कार होईल. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री डॉक्टर कालिदासजी चव्हाण सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी त्या विद्यार्थिनीचा सत्कार करायचा आहे. तृतीय वर्ष
तृतीय वर्ष प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी पवार दानी गुलाब यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष त्र्यंबक नानाजी भिसे सर आणि डॉक्टर कालिदासजी चव्हाण सर यांच्या हस्ते होईल. त्यांच्या पालकांनीही त्यांच्यासोबत यायचं आहे. तृतीय वर्षामध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी पवार राणी गुलाब. सर थोडं मागे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं फळ दिवशी प्रत्येक वर्षामध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला दिलं जातं. यानंतर द्वितीय वर्षामध्ये धन्यवाद सर. यानंतर अंतिम वर्षामध्ये प्रथम आलेली माई काळे शिकल मास्टर. समोर बघा. थँक्यू. धन्यवाद सर. यानंतर प्रथम वर्षामध्ये यानंतर हिमालय ग्रंथ हाऊस तर्फे प्रतिवर्षी डॉक्टर वैभव देवकर सर प्रथम आलेली विद्यार्थिनी तिला जीवन अवॉर्ड मिळालेला आहे. डॉक्टर शीतल काळे अंतिम वर्षामध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी हिमालय ग्रंथ हाऊस तर्फे 15,000 बक्षीस अंतिम वर्षामध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी काळे वाघ शीतल आलेली विद्यार्थिनी डॉक्टर पंकजा पवार त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचंय. त्यांचे पालक असतील तर त्यांनी मंचावर यायचंय. रिप्रेझेंटेटिव्ह मिस्टर संतोष पाटले, मिस्टर मंगेश वगारे, मिस्टर आशिष केनकर, मिस्टर प्रीतम दुरुपकर हे सर्वजण या मंचावर उपस्थित आहेत. त्यांचे महाविद्यालयातर्फे मी स्वागत करतो आणि आभार मानतो. सहकारी साखर कारखान्यातर्फे हे बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. द्वितीय आलेल्या डॉक्टर अमिता सिंग हार्दिक हार्दिक अभिनंदन. याच प्री क्लिनिकल सब्जेक्ट मध्ये आम्ही काही कन्सोलेशन प्राइजेस डॉक्टर शिवानंद गोंडे सर त्यांचा या ठिकाणी मान्यवरांसाठी सत्कार होईल. दुसरे कन्सोलेशन प्राइज डॉक्टर अमृता वेदपाटक शरीर क्रिया उस्मानाबाद स्टडी ऑफ चक्र हजाराचं प्रथम पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. टॉपिक क्लिनिकल स्टडी ऑन इफेक्ट ऑफ कॅसिया टोरा ऑसिमम सॅम्पल इन ब्लड रेझिस्टन्स केस ऑफ केनिया कॉर्पोरिस 5,000 द्वितीय पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. हे पारितोषिक देखील विलासराव देशमुख साखर सरकारी साखर कारखाना यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. पॅराक्लिनिकल विषयामध्ये कन्सोलेशन प्राइजेस सब्जेक्ट वाइज आम्ही केले होते. द्रव्यगुण विभाग प्रणाली माळी गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज उस्मानाबाद उपस्थित असलेल्या त्यांनी मंचावर यायचं आहे. डॉक्टर प्रणाली माळी स्वस्थ विभागामध्ये डॉक्टर सुहास साखरे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेड कन्सोलेशन प्राइज. रसशास्त्र वैशिष्ट्य कल्पना डॉक्टर विष्णुप्रिया सेठी बेल्लारी
पीजीएमसी कॉलेज या ठिकाणी मिळालेला आहे. इव्हॅल्युएटिंग मॅनेजमेंट ऑफ अवर बाबू. यानंतर अगरतंत्र या विषयामध्ये डॉक्टर सरिता वारके, टिळक आयुर्वेद महाविद्यालय पुणे. क्लिनिकल विषयामध्ये फर्स्ट प्राइज मिळालेला आहे डॉक्टर गौरव लोंढे, पीजी स्कॉलर शल्यतंत्र गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेड. त्याचा मी प्रतिनिधी असेल तर त्यांनी यायचे. जागृती साखर कारखान्यातर्फे हे बक्षीस देण्यात येत आहे. अभिनंदन. सेकंड प्राइज ऋतुराज गायकवाड, पीजी स्कॉलर शल्यतंत्र आलेला आहे. हार्दिक अभिनंदन. यानंतर कन्सोलेशन प्राइज डॉक्टर शेख मोईन दिलावर, पीजी स्कॉलर कौमार व्रत्य गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबाद. डॉक्टर शेख मोईन कन्सोलेशन प्राइज. डॉक्टर प्रियंका काकडे, पीजी स्कॉलर काय चिकित्सा गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेड. डॉक्टर प्रियंका काकडे कन्सोलेशन प्राइज त्यांना मिळतात. गुरुराज तंत्री प्रोफेसर शल्यतंत्र मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद मणिपाल कर्नाटका यांना थर्ड कन्सोलेशन प्राइज मिळालेला आहे. डॉक्टर मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. अच्छा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत विशेषसाहेब, तसेच मंचावरील आदरणीय अतिथी, महाविद्यालयाचे सर्व प्रशासक, अध्यापक, विद्यार्थी मित्र, प्रथमतः मला आजच्या ह्या कार्यक्रमात बोलवलं त्याबद्दल मी संयोजकाचा अत्यंत आभारी आहे. कारण असा पत्रकारी राज्य चव्हाणसह हे करतील पुष्पगुच्छ चव्हाण. धन्यवाद. यानंतर संपादक लातूर महानगर, आदरणीय कुलसचिव सर कालिदास चव्हाण यांच्यातर्फे हरिराम कुलकर्णी सर यांचा सत्कार होतो. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तेजस्विनी बेल्लारी कॉलेज कर्नाटका. हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. सर्व विजेत्यांचे महाविद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. मला वाटते सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात सगळ्यांचं अभिनंदन करूया. खरं तर या गोष्टी उत्साह वाढवणाऱ्या असतात. धन्यवाद. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व उद्घाटक माननीय डॉक्टर श्री कालिदासजी चव्हाण सर, कुलसचिव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री त्र्यंबकनाना भिषेसाहेब, तसेच रेडा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आबासाहेब पाटील साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्रीपतराव काकडे साहेब, उपस्थित सर्व मंचावरील आदरणीय अतिथी,
महाविद्यालयाचे सर्व प्रशासक अध्यापक विद्यार्थी मित्र प्रथमतः मला आजच्या ह्या कार्यक्रमास बोलवलं त्याबद्दल मी संयोजकाचा अत्यंत आभारी आहे कारण असा हा उत्कृष्ट हा कार्यक्रम जो आपला एज्युकेशनल ऑब्जेक्टिव असतात प्रत्येकाचे किंवा प्रत्येक इन्स्टिट्यूटचे विद्यापीठाचे किंवा सगळ्यांचे जे ध्येय असतात अशा अनुषंगाने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये आपण आत्ताच पाहिलं की वेगवेगळ्या विषयामध्ये संशोधन असेल अकॅडमिक परफॉर्मन्स असेल त्या अनुषंगाने सर्वांना बक्षीस देऊन गौरव करण्यात आलेला आहे त्यामुळं मी स्वतःला अतिशय आभारी मानतो की अशा ह्या अतिशय उत्कृष्ट अशा कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं मला निमंत्रित केलं त्याच्यासोबतच मी आत्ता ज्यांनाही पारितोषिक भेटलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आपण जर बघितलं कार्यक्रमाची जे स्वरूप बघितलं आणि ज्या प्राईजचं स्वरूप बघितलं तर काही पारितोषिक ही रिसर्चच्या अनुषंगाने आहेत काही पारितोषिक ही अकॅडमिक परफॉर्मन्सच्या अनुषंगाने आहेत आणि पारितोषिक ज्यांचे ज्यांनी दिलेले आहेत ते सुद्धा जर आपण कॅटेगरी बघितले ते सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रातील आहेत तर निश्चित ही जी काही विद्यार्थ्यांनी जी त्यांचं उद्दिष्ट असेल त्यांचं विजन असेल ज्यांना जे प्राईज भेटलं साध्य केलेलं आहे त्यांचं तर हार्दिक अभिनंदन करायला पाहिजेच का तर त्यांचा तो ॲटिट्यूड त्यांची जी मेहनत आहे ती अतिशय एक्स्ट्राऑर्डनरी असल्याशिवाय त्यांना प्राईज भेटलेलं नाही आहे त्यासोबतच त्यांचे पालक ज्यांनी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं असेल सहकार्य केलं असेल त्यांचंसुद्धा अभिनंदन करणं आवश्यक आहे त्यासोबतच ज्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत तिथले टीचर्स असतील तिथले प्रशासन असेल त्यांनीही ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं असेल संधी उपलब्ध करून दिली असेल त्यांचा पण अभिनंदन करायला निश्चित पाहिजे आपण जर विचार केला तर आईवडील मुलांना मोठं करतात मार्गदर्शन करतात पण टीचर हे निश्चित त्या विद्यार्थ्याला प्रॉपर गाईड करतात आपण आईवडील फक्त त्याच्या विद्यार्थ्याला गाईड करतात पण अध्यापक टीचर हा अनंत विद्यार्थ्याला गाईड करतो आणि अशा काही एक्स्ट्राऑर्डनरी स्किल असणारे विद्यार्थी ते त्यांचं ते मार्गदर्शन ॲक्सेप्ट करतात आणि असे त्यांना पारितोषिक भेटतात त्यासोबतच ज्यांनी काही संस्था आहेत संस्थेचे संस्था चालक आहेत त्यांनीसुद्धा विविध जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे ह्या सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यामुळे त्यांचंसुद्धा अभिनंदन करणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं कारण ह्या सगळ्या गोष्टी असेल तर विद्यार्थी हे अतिशय चांगलं काम करू शकतो आणि त्यांना त्याचं जे ध्येय आहे तो साध्य करू शकतो आपण जर बघितलं बरेच लोकांनी ह्याच्यात पार्टिसिपेट केलं असेल ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेशन केलं असेल अनंत विद्यार्थी परीक्षेला बसले असतील पण काही मोजक्याच लोकांना त्याचं प्राईज भेटलं कारण त्यांनी इतर विद्यार्थ्यापेक्षा काहीतरी एक्स्ट्राऑर्डनरी काहीतरी वेगळं केलं असेल म्हणून त्यांना भेटलं पण त्याचा अर्थ असा होत नाही की बाकीचे विद्यार्थी काही ड आहेत किंवा बाकीच्यांना काही असा होत नाही त्यांनी तो न्यूनगंड पण असं काही पाळू नये किंवा त्यांनाच प्राईज भेटलं किंवा त्यांनाच झालं म्हणजे आमचं काही नाही आहे प्रत्येकाचं एक कॅपॅसिटी असते प्रत्येकाचं एक ॲटिट्यूड असतो एक छोटीशी गोष्ट अनुषंगाने मी आपल्याला थोडं 2 मिनिटात सांगू इच्छितो एक राजा असतो आणि राजाला एक आफ्रिकन कंट्रीनं 2 फलकम बर्ड्स प्रेझेंट दिलेले असतात आणि तो राजा त्या बर्ड्सला ट्रेन करण्यासाठी एक ट्रेनरचा हेडला बोलवतो की ह्या दोन्ही बर्ड्सला तू ट्रेन कर तो ट्रेनर त्या दोन्ही पक्ष्याला ट्रेन करतो एक पक्षी अतिशय चांगल्या पद्धतीने आकाशात उडतो पण दुसरा उडतच नाही मग ट्रेनर तो राजा आणखी इतर ट्रेनरला सांगतो की तुम्ही त्याला ट्रेनिंग द्या तो जेणेकरून तो दुसरा पण उडेल सगळे ट्रेनर प्रयत्न करतात तो दुसरा पक्षी काही उडत नाही मग राजाला प्रश्न पडतो आपण तेवढे अतिशय उत्कृष्ट ट्रेनर तर दिले होते एक चांगला उडतो पण दुसरा उडत नाही तेव्हा राजा असा विचार करतो की नाही आपल्या ज्या लोकल म्हणजे एरियातला कोणी माणूस असेल म्हणून एका शेतकऱ्यांना ते बोलवतो की हा दुसरा पक्षी उडतच नाही आहे तेव्हा तो शेतकरी पहिल्या दिवशी येतो बघतो तो पक्षी एका फांदीवर बसलेला आहे तो उडत नाही आहे दुसऱ्या दिवशी जातो तो फांदी मोडतो तो पक्षी उडून गेलेला असतो फांदी मोडलं की तो पक्षी उडलेला आहे मग राजाला जाऊन शेतकरी सांगतो साहेब तो पक्षी उडाला मग राजा शेतकऱ्यांना विचारतो अरे तो कसं काय उडाला ते म्हणतो साहेब सोपं आहे त्याची फांदी मोडली तो उडाला मग ज्याच्या मला एवढंच सांगायचं की असं काही नाही की प्रत्येकाचा एक ॲटिट्यूड असतो एज्युकेशनल जे आपले ऑब्जेक्टिव्ह आहेत चेंज इन ॲटिट्यूड ऑफ लर्नर प्रत्येकाला एन्व्हायरमेंट आहे प्रत्येकाला इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत पण काही गोष्टी लोक अचीव्ह करतात काही लोक अचीव्ह करत नाहीत त्याचा उद्देश म्हणजे त्याचा जी काय ही असेल त्या अडचण काय असेल तर त्या विद्यार्थ्याचं जे डिटर्मिनेशन आहे डेडिकेशन आहे डायरेक्शन आहे ते कुठेतरी कमी पडतात किंवा त्या मेहनत करत नाहीत असा होतो
त्यामुळे आपल्याला काय बऱ्याच लोकांना डिपेंडंट राहायची सवय राहिलेली आहे. जसं त्या पक्षाला फांदीवर डिपेंड राहायची सवय लागली होती त्यामुळे तो उडू शकत नव्हता. जेव्हा फांदी मोडली की तो पक्षी उडला. तसं आपण कुणावर डिपेंड राहू नये. आपण आपलं हार्डवर्क आपलं डेडिकेशन प्रॉपर डायरेक्शन ह्या अनुषंगाने आपण जर काम केलं तर निश्चित आपल्याला यश भेटतं. एकदा अपयश भेटलं तरी काही असं कुठलं डगमावून जायचं कारण नाही. आता माझ्याकडे मी परीक्षानंतर विद्यापीठात काम करतो. बरेच पालक येतात बरेच विद्यार्थी येतात नापास झालं की साहेब दोनच मार्कांनी नापास आहे एकच मार्कांनी नापास आहे काही होत आहे का. मी त्या पालकांना नेहमी सांगतो की तुम्ही ही करण्यापेक्षा तर त्याच्यातले काय त्रुटी झाल्या त्याच्यातल्या काही चुका झाल्या तुम्ही ते आयडेंटिफाय करा. त्या विद्यार्थ्याला प्रमोट करा अभ्यास करण्यासाठी हार्ड वर्क करण्यासाठी निश्चित त्याला यश भेटेल. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की एक प्रॉपर डायरेक्शन देणे डायरेक्शनच्या अनुषंगाने काम करणे ध्येय जे आहे निश्चित साध्य होतं. साधारणतः आपण जर बघितलं आता ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आपले जे काही एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ह असतात कॉग्नेटिव्ह अफेक्टिव्ह आणि सायकोमोटर ह्या तीन बेसिक आपले एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ह आहेत. कॉग्नेशन म्हणजे गेनिंग नॉलेज. तर आज जर आपण हे सगळ्या कार्यशाळेचं स्वरूप बघितलं तर सगळ्यांना नॉलेज भेटलेलं आहे. अफेक्शन म्हणजे एक फिलिंग तयार झाली. आज इथं सगळ्यांना गौरवण्यात आलं सगळ्यांना प्रोत्साहित करण्यात आलं एक फिलिंग तयार झाली. आणि तिसरं म्हणजे सायकोमोटर स्किल. आता मला सकाळीच पाटील सरांनी सांगितलं की कालचा जो वर्कशॉप झाला त्यात अतिशय चांगल्या सर्जिकल स्किल शिकवल्या गेल्या. तर निश्चित हे तीन जे एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ह आहेत हे तिन्ही एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ह ह्या कार्यशाळेच्या माध्यमातून ह्या वर्कशॉपच्या माध्यमातून साध्य झालेले आहेत. त्यामुळे संयोजकाचं निश्चित ह्याच्याबद्दल आपण अभिनंदन करण्यास आपलं करणं हे बंधनकारक आहे. तसंच विद्यापीठाच्या वतीने आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतोय की क्वालिटी ऑफ एज्युकेशन सुधारले पाहिजेत. म्हणून ह्या वर्षी आम्ही इम्पॅक्ट असेसमेंट एक प्रकार सुरू केला आणि त्याचा उद्देशच हा होता की त्याच्यामध्ये टीचरचं अपग्रेडेशन व्हायला पाहिजे विद्यार्थ्याचं अपग्रेडेशन व्हायला पाहिजेत त्यासोबत संस्थेचं सुद्धा अपग्रेडेशन व्हायला पाहिजेत जेणेकरून आपल्याला जो समाजाला जो अपेक्षित कॉम्पिटंट ग्रॅज्युएट पाहिजे तो निश्चित भेटेल. आणि त्याचंच स्वरूप एक आहे की आपण अतिशय उत्कृष्ट ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे आणि याच्यातला जो काही फीडबॅक भेटेल तो निश्चित आपल्या ह्या सगळ्या पॅरामीटरला इम्प्रूव्ह करण्यासाठी फायद्याचा ठरेल. त्यासोबतच आता विद्यापीठामार्फत दोन स्कीम मागच्या दोन महिन्यात लॉन्च केलेल्या आहेत. एक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ ग्रामीण आरोग्य बँक. ह्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थी कसं आहे की आजकाल काय झालं की सगळ्याचं शहराकडे जाण्याचा फार प्रस्त वाढलेला आहे. ग्रॅज्युएशन झालं पी जी झालं की गावात कोणाला काम करायला नकोच आहे हा जो कन्सेप्ट झाला आहे. तर एक विद्यार्थ्यामध्ये ग्रामीण भागात काम करण्याची जिज्ञासा इच्छा तयार व्हावी त्या अनुषंगाने आम्ही आरोग्य बँक हा कन्सेप्ट तयार मागच्या महिन्यातच लॉन्च केला माननीय मुख्यमंत्री शासन लॉन्च केलेला आहे. त्याचा उद्देश हाच आहे की एखादे एक 10 विद्यार्थी एका गावात जातील. आता आपण जसं म्हटलं रिसर्च काय असतो. मी जेव्हा टीचर म्हणून महाविद्यालयात काम करत होतो तेव्हा मी माझ्या विद्यार्थ्यांना एका ग्रामीण भागात घेऊन जायचं त्यांना सांगायचं की प्रत्येकाच्या घरी जा तुम्ही व्हिजिट करा आणि त्यांनी काय इनोव्हेटिव्ह वेगळे काय केले का त्या घरात बघा. शेतकरी कुटुंब असेल मजूर कुटुंब असेल प्रत्येकजण काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नात असतो. तर आमचे विद्यार्थी घरोघरी जायचे आणि मग आम्ही संध्याकाळी 5 वाजता एक सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रेझेंटेशन घ्यायचं की तू त्या घरात काय पाहिलं. तर प्रत्येकाच्या घरी काहीतरी प्रत्येकाला भाकरी नवीन चांगली करायची असते स्वयंपाक चांगला करायचा असतं त्यात त्यांना आनंद वाटतो. किंवा कुणी शेतकरी असेल 10 शेतकरी आहेत एकाच्या पेरणीला चांगलं उतारा येतो आणि बाकीच्या लोकांना येत नाही मग त्यांनी काहीतरी नवीन केलेलं असतं. आणि ती जी स्ट्रगल करतात पैशापैशासाठी शेतकरी जा स्ट्रगल करतो ह्याची जाणीव पण त्या विद्यार्थ्यांना होते जेणेकरून हा विद्यार्थी जेव्हा समाजात प्रॅक्टिसला जाईल त्यावेळेस पेशंटशी कसं बोलायचं कसं वागायचं कसं वागायचं किंवा पैशाबद्दल किती ही करायचं ह्या सगळी जाणीव व्हावी विद्यार्थ्यामध्ये. म्हणून आम्ही आरोग्य बँक हा कन्सेप्ट तयार केलेला आहे. आता लवकरच आपल्याकडे परिपत्रक येईल आणि तो पण होईल. यासोबतच आता कालच्या 7 ऑगस्टला माननीय राज्यपाल साहेब यांच्या हस्ते आम्ही इमेजेस इंटरनॅशनल एज्युकेशन हबचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही 5 ऍक्टिव्हिटी नियोजित केलेल्या आहेत. स्टुडंट एक्शन प्रोग्राम फॅकल्टी एक्शन प्रोग्राम अटेंडिंग वर्कशॉप कॉन्फरन्सेस कंडक्टिंग ट्विन और ड्युअल डिग्री प्रोग्राम्स. म्हणजे आता मागच्या 7 तारखेला आम्ही साधारणतः 41 इन्स्टिट्यूट इंटरनॅशनल इन्स्टिट्यूटसोबत अग्रीमेंट केलेलं आहे. 13 कंट्रीचे लोक त्या कार्यक्रमाला होते. ऑस्ट्रेलियाचे मिनिस्टर पण त्या कार्यक्रमात आलेले होते. माननीय मुख्यमंत्री होते आणि सर्व हे होतं. मागच्या 7 ऑगस्टला साहित्याला आम्ही तो कार्यक्रम घेतला उद्घाटन केलेलं आहे. त्याचा उद्देश हाच आहे की आपला विद्यार्थी ग्रामीण भागातला विद्यार्थी भारतातला विद्यार्थी इतर देशात जाईल तिथल्या जी प्रॅक्टिसेस आहे तिथल्या जी काही गोष्टी असेल तिथे शिकेल तिकडचे विद्यार्थी भारतात येतील जातील आणि ही जी काही कम्युनिकेशन होईल त्यामुळं आपले जे अकॅडमिक एक्सलन्स आहे ते सुधारेल. त्यासोबत टीचरसाठी सुद्धा मी ही गोष्ट त्यात इन्क्लूड केलेली आहे. आपले जे टीचर आहेत आपल्या जे टीचिंग लर्निंग मेथड्स भारतामध्ये आपण जे वापरतो त्या किती इफेक्टिव्ह आहेत ते तिथं जातील तिकडच्या कंट्रीच्या ते टीचिंग लर्निंग मेथड्स शिकतील आपल्याकडे येतील आणि त्याचा निश्चित फायदा होईल. या अनुषंगाने आता उद्याच्या 18 ऑगस्टलाच एक नर्सिंग कॉलेजची
एक बॅच आपल्या टीचरची फॅकल्टी एक्सचेंजमध्ये ऑस्ट्रेलियात जात आहे. उद्देश हाच आहे पाठीमागचा की आपल्या टीचरची कॉम्पिटन्सी बिल्टअप झाली पाहिजेत, आपला विद्यार्थी हा कॉम्पिटंट ग्रॅज्युएट झाला पाहिजेत, जेणेकरून समाजाला त्याचा अतिशय त्याच्या नॉलेज स्किलचा उपयोग होईल आणि आपल्याला अपेक्षित जो समाजात बदल पाहिजे किंवा जो आपल्याला आउटपुट पाहिजे तो समाजाला निश्चित भेटेल. हाच त्या पाठीमागचा उद्देश आहे. विद्यापीठाचं काम आहे की विद्यार्थी टीचर्सला वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी तयार करून देणे, त्याचा फायदा घेणे हा त्या विद्यार्थ्याचा आणि त्या अध्यापकाचा त्या महाविद्यालयाचा फार मोठा हे आहे. आता संशोधन हा एक फार मोठा एक विषय आहे. आजकालच्या याच्यामध्ये संशोधनाचे बरेचसे प्राइजेस इथे देण्यात आले. आयुर्वेदाचा जर विचार केला, आयुर्वेदाच्यासाठी जी प्रॅक्टिसचं लायसन आहे ती फक्त भारतातच आहे, भारताच्या बाहेर हा आयुर्वेदिक प्रॅक्टिशनरला लायसन नाही आहे. काल आता मी मागचे दोन दिवस UK, US, ऑस्ट्रेलिया, जपान, जर्मनी ह्या 4-5 कंट्रीचे जी त्यांच्या विद्यापीठाचे जे लोक आले होते त्यांच्याशी मी चर्चा करत होतो, तर त्यांच्याकडे आपल्यातले जे बाहेर जाऊन प्रॅक्टिस करतात त्यांना तिथं प्रॅक्टिसचं लायसन भेटत नाही. तिथं काय करतात ते प्रॅक्टिस मग ते कोणी पंचकर्मा थेरपिस्ट म्हणून काम करतं, कोणी काहीतरी हे काम करतं. जी आपल्यामध्ये भारतामध्ये जी आपल्याकडे एक रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट भेटतं आपल्याला प्रॅक्टिस करता येते तसं तिकडे लायसन भेटत नाही. तर मी US आणि UK जी विद्यापीठाचे जे प्रतिनिधी होते त्यांच्याशी चर्चा केली. मी म्हणलं का भेटत नाही, तर ती म्हणले की आता ह्याला प्रोसिजरच नाही, सिस्टीमच नाही. तर निश्चित मागच्या हे आमच्या कार्यक्रमाच्या अगोदर आपले भारताचे जे आयुष मिनिस्टर आहेत श्रीपादजी नाईक त्यांच्यासोबत आम्ही एक मीटिंग केली. सेक्रेटरी त्या मीटिंगला होते, त्या अनुषंगाने आम्ही एक ट्विन डिग्री प्रोग्राम्स म्हणजे BMS आणि PG कोर्सेसचा इतर कंट्रीजशी कोलॅबरेटिव्ह प्रोग्राम आम्ही डिझाईन करत आहोत. त्या प्रोग्राममध्ये त्या देशाचे लोक आपले विद्यार्थी एकत्रित येऊन किंवा आपले असे जे इन्स्टिट्यूट आहेत इतर देशामध्ये सुद्धा काढता येतील, जेणेकरून आपलं आयुर्वेदा जे एन्सेंट इंडियन मेडिकल सायन्स आहे ह्याची प्रसिद्धी किंवा ह्याचा जो उपयोग भारतातच न होता जागतिक पातळीवर होईल. आणि आयुर्वेदाचा हा एक फार मोठा एक आपल्यासाठी एक माइलस्टोन आहे, तो आपण निश्चित अचीव करू. हाच विद्यापीठाच्या पाठीमागचा उद्देश आहे प्रथम. तसेच इथून पुढे सुद्धा म्हणजे सगळ्या महाविद्यालयांना जे काय आपला फीडबॅक असेल ह्या कालच्या किंवा आजच्या वर्कशॉपमधून जो काही जो फीडबॅक असेल, विद्यापीठ स्तरावर सुद्धा काही गोष्टी करणं आवश्यक असेल का. मी सकाळीच प्रचार सरांशी बोलत असताना मी म्हटलं की करिक्युलम बँक नावाचा आपण जे एक आपल्या आता इम्पॅक्ट असेसमेंट टाकलेला आहे, करिक्युलम बँक म्हणजे काय, हा एक सगळ्यांना फार मोठा प्रश्न पडतो. करिक्युलम बँक दुसरं तिसरं काही नसून तो जो फीडबॅक आहे, समाजाचा फीडबॅक आहे, विद्यार्थ्याचा फीडबॅक आहे, अध्यापकाचा फीडबॅक आहे, तो सगळा फीडबॅक त्या संबंधित विभाग प्रमुखांनी त्यांच्या स्तरावर चर्चा करावी. तो चर्चा केलेला जो आपल्या सिलेबसमध्ये वाटतं की हा विषय असणं आवश्यक आहे तो इनकॉर्पोरेट करण्यासाठी त्यांच्या HOD सोबत त्यांच्या कॉलेज लेवलच्या प्रिन्सिपलसोबत चर्चा व्हावी. प्रिन्सिपल ते विद्यापीठाकडे रिकमेंड करेल, विद्यापीठ ते संबंधित बोर्ड ऑफ स्टडीमध्ये ठेवेल, बोर्ड ऑफ स्टडीमधून ती पारित झाल्यानंतर अकॅडमिक कौन्सिलला होईल आणि तो जो काही नवीन इनोव्हेटिव्ह जे काही आयडियाज असतील त्या आपल्या सगळ्या सिलेबसमध्ये टाकता येतील, जेणेकरून एका विद्यार्थ्याची आयडिया ही या संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल, वापरता येईल. आपल्याकडे काय झालं की जर बघितलं आपण मागच्या मी साधारणतः 25 वर्षापासून ह्या फील्डमध्ये काम करतो, 70-80 पब्लिकेशन रिसर्च प्रोजेक्ट मी केलेले आहेत, त्यातले 35-40 इंटरनॅशनल जर्नलमध्ये पब्लिश झालेले आहेत. पण काय होतं की ते त्या व्यक्तीपुरतं किंवा त्या जर्नलपुरतंच ती मर्यादित राहतं. एखादं संशोधन केलं पण असं संशोधन अपेक्षित नाही आहे. आपण एखादं जी काय संशोधन करू, रिसर्च करू, तो समाजाच्या उपयोगाला पडला का नाही हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. साधारणतः दरवर्षी 10,000 विद्यार्थी PG प्रवेश होतात, 10,000 विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामध्ये PG पोस्ट ग्रॅज्युएटला प्रवेशित होतात, 10,000 विद्यार्थी रिसर्च करतात, डिझर्टेशन करतात. पण त्या मागच्या आमच्या विद्यापीठाच्या कार्यक्रमातसुद्धा ह्याबद्दल बोललो होतो. साधारणतः 1958 विद्यापीठ स्थापन झालं, आज 18 वर्षे झाली. जर हा विचार केला तर 10,000 × समजा 20 जर म्हटलं तर एवढ्या रिसर्च झालेला आहे, त्याचा उपयोग किती समाजासाठी झाला हा एक फार चिंतेची बाब आहे. मला इथं काय कोणाला क्रिटिसाईज करायचं नाही, पण मला एवढंच इथं सांगू इच्छितो की आपण जो रिसर्च करावा किंवा रिसर्च थ्रस्ट आयडेंटिफाय करावा तो समाजासाठी उपयुक्त असावा. तुम्ही केलेलं एखादं इनोव्हेशन ह्या समाजाला ह्या सगळ्यांना उपयुक्त असावं, जेणेकरून त्या आपलं जी काही हे आहेत, खूप सारे डिसिजेस आहेत आयुर्वेदिकच्या स्वरूपात जी ट्रीटमेंट घेतो. मी कालच बोलत होतो म्हणजे चर्चा करत असताना बाहेरचे लोक म्हणजे आउट ऑफ कंट्री 13 कंट्रीचे लोक आम्ही ज्यांच्यासोबत आम्ही इंटरॅक्शन केली, सगळ्यांना आयुर्वेदाबद्दल आणि योगाबद्दल अतिशय चांगलं अफेक्शन आहे. लोक आता मी ऋषिकेशला गेलो होतो, 50% म्हणजे तिथं जी ज्या ह्याच्यामध्ये काम करतात शिकतात आयुर्वेदात शिकतात ते वेस्टर्न कंट्रीचे लोक आहेत. तिकडं ते योगा करतात, तिकडं ती सगळ्या आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करतात. पण भारतामध्ये आयुर्वेदिकचे लोक असतील, होमिओपॅथीचे लोक असतील, ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करावं ह्यासाठी झगडतात.
म्हणजे हे त्यातलं हे आहे, म्हणजे मला एक वाटलेलं आहे, काल परवाच मला म्हणजे माननीय मंत्रिमंडळाकडे मिटिंग झाली होती, त्यात आयुर्वेदिकचे बरेचसे लोक आले होते की आयुर्वेदिक डॉक्टरसाठी अलोपॅथीचा कोर्स सुरू करावा, आपण आता होमिओपॅथीसाठी सुरू केला. पण मला एक सांगायचं आहे की आपण ह्या फील्डमधले एक्सपर्ट आहात, निश्चित आपले जे आयुर्वेदिक फील्ड आहे अतिशय इम्पॉर्टंट आहे, अतिशय उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये जर आपण संशोधन केलं, ह्याच्यामध्ये जर समाजात जागृती झाली, तर ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिकला फार मोठं महत्त्व येईल आणि लोक ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदाला प्रिफर करतील. आणि निश्चित ह्या पॅथीचं जी काय हे आहे, महाराष्ट्रातच नाही भारतातच नाही तर अगदी जागतिक स्तरावर सुद्धा ह्या पॅथीचा विकास होईल आणि त्यामुळे तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. एवढं बोलून मी परत संयोजकांना मला इथं बोलवलं त्यांचे मी आभारी मानतो. तसेच ज्यांना ज्यांना प्राईज भेटलं त्यांना पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्द धन्यवाद. धन्यवाद सर, अतिशय अमूल्य असं मार्गदर्शन आपण केलं. आपल्या भाषणामध्ये आपण अनेक मुद्द्यांना हात घातला, त्यातला आयुर्वेदाचा प्रचार प्रसार, आयुर्वेदामध्ये अनुसंधानाची गरज व त्यासाठी करण्याचे प्रयत्न या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती आम्हाला दिली. नक्कीच आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, आम्हा महाविद्यालयातील सर्व शिक्षकांना त्याचा फायदा होईल. दोन सत्कार या ठिकाणी राहून गेले होते जे करणं गरजेचं आहे, म्हणून मी सभा मंचाची माफी मागून ते दोन सत्कार या ठिकाणी संपन्न करतोय. आजच्या मागच्या दोन वर्षापासून आम्ही एक रिसर्च मॅगझिन, रिसर्च आर्टिकलचं मॅगझिन स्पेशल इश्यू पब्लिश करत आहोत. त्याचं हे दुसरं वर्ष आहे, अन्वेषण 2018. या रिसर्च पब्लिकेशनचे चीफ एडिटर श्री प्रमोदजी तांदळे यांना मी मंचावर आमंत्रित करतो. त्यांचं आयुष इंटरनॅशनल इंटर डिसिप्लिनरी रिसर्च जनरल पब्लिश होतं, ते ऑनलाईन देखील आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व डॉक्टरांना ऑल ओव्हर भारतामध्ये ऑनलाईन ते बघता येईल. ते इंटरनॅशनल जर्नल आहे, इथं तर ते आम्ही सर्व विद्यार्थ्यांना देणार आहोत पण आपण ऑनलाईनही ते जर्नल वाचू शकता. त्यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक त्र्यंबक नानाजी भिसे सर, डॉक्टर कालिदासजी चव्हाण सर हे करतील. पुष्पगुच्छ, शॉल, बुके. धन्यवाद. यानंतर महाविद्यालयातर्फे मागच्या एक महिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. लातूर शहरातील गाव भागातील वेगवेगळ्या गरजू रुग्णांना त्याचा लाभ झाला. त्यामध्ये नेत्ररोगावरचं शिबिर, मधुमेहावर शिबिर, ॲनोरेक्टल डिसऑर्डर्स, गुदगत विकारांवरील शिबिर संपन्न झालं. या सगळ्यांचं मीडिया कव्हरेज खूप गरजेचं होतं. हे सगळ्या शिबिरांची माहिती रुग्णांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं होतं. झालेले कार्यक्रम, त्याचं स्वरूप हे पोहोचणं गरजेचं होतं आणि आजच्या प्रसारमाध्यमामध्ये ते सर्वांपर्यंत पोहोचणं किती गरजेचं असतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. यासाठी आम्हाला सदैव प्रयत्न केलेले, आमच्या सोबत मागचा एक महिना राहिलेले आमचे प्रिय मित्र श्री हरिराम कुलकर्णी सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांचा सत्कार शॉल, पुष्पगुच्छ, मोमेंटो देऊन महाविद्यालयातर्फे केला जाईल. श्री हरिराम कुलकर्णीजी, संपादक लातूर महानगर. आदरणीय कुलसचिव सर कालिदासजी चव्हाण यांच्यातर्फे हरिराम कुलकर्णी सर यांचा सत्कार होतोय. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री त्र्यंबक नानाजी भिसे, आमदार लातूर ग्रामीण सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं अमूल्य असं मार्गदर्शन आम्हाला करावं. तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत ज्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे ते आपले आवडते नेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. मांजरा चॅरिटेबल ट्रस्ट, कैलासवासी बबरुवांजी काळेसाहेब आयुर्वेदिक महाविद्यालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक व मुंबई पुरस्कृत लोकनेत यांच्या विद्यमानं इथं हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आलेले महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचे कुलसचिव माननीय डॉक्टर श्री कालिदासजी चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले
आपल्या रेना कारखान्याचे चेअरमन माननीय आबासाहेब पाटील साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन श्रीपतरावजी काकडे साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी मार्गदर्शन केले ते डॉक्टर यशवंतरावजी पाटील साहेब, आपल्या बँकेचे व्हाईस चेअरमन शिरसाटजी, इथं उपस्थित असलेले या संस्थेचे संचालक शंकररावजी चव्हाण साहेब, तसेच या आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर पवार साहेबांनी सांगितलं सर्वे सर्वा ते डॉक्टर पी पी शाह सर, डॉक्टर पवार साहेब, तसेच सर्व या महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, कर्मचारी वृंद, इथं उपस्थित असलेले सर्व बाहेर राज्यातून आलेले शोध निबंध सादर करण्यासाठी आलेले सर्व, तसेच इथं जमलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थी भगिनी आणि पत्रकार मित्र हो, आज आदरणीय आज आपण इथं कालपासून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबाच्या स्मृतिप्रीत्यर्थ कार्यशाळा आयुर्वेद कार्यशाळा विविध आरोग्य रोगनिदान शस्त्रक्रिया व उपचार शिबिर अन्वेषण शोध निबंध बक्षीस वितरण तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार इथं आयोजित केला. कौतुकाचा कार्यक्रम म्हणलं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबाला खूप आवड अशा कार्यक्रमांची होती. कोणी चांगलं काम केलं की त्याच्या पाठीवर पाठ थोपटण्याचं काम आदरणीय साहेबाच्या माध्यमातून व्हायचं आणि त्या माध्यमातून प्रत्येक जणाला चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब नेहमी करायचे आणि तसाच कार्यक्रम आज इथं या आयुर्वेदिक महाविद्यालयातर्फे इथं होतोय आणि अतिशय सुंदर देखना कार्यक्रम या महाविद्यालयातर्फे इथं आयोजित केलेला आहे. अनेक गुणवंतांचा सत्कार, आरोग्य रोगनिदान शिबिर, ज्यामुळं की आपल्या या परिसरातील ग्रामीण भागातील लोकांना शहरातील लोकांना सर्वांनाच फायदा त्याचा निश्चितपणे अनेक लोक रुग्णांवर उपचार शस्त्रक्रिया करून इथं निश्चितपणे त्याचा फायदा या भागातील परिसरातील लोकांना झालेला असणार आहे. आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर माननीय श्री कालिदासजी चव्हाण साहेब हेही आपल्याच या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आणि मला अतिशय आनंद वाटला की ते माझ्या मतदारसंघातील पानगाव या गावचे आहेत आणि त्यांचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं. ग्रामीण भागातून ते आलेले असल्यामुळं ग्रामीण भागाची जाण असल्यामुळं या आरोग्य खात्याचा फायदा ग्रामीण भागापर्यंत कसा पोहोच करता येईल त्यासाठी त्यांनी तिथं योजना आखलेल्या आहेत. ग्रामीण भाग ते जागतिक लेवलपर्यंत या आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम तिथं करतायत कारण ते लातूरचे सुपुत्र असल्यामुळं त्यांचं विजन कारण लातूरकर म्हणलं की एक विजन असणारी सर्व मंडळी इथली आहेत आपल्या इथली आणि त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा आपलं मनोगत ऐकून खरोखरच मनस्वी आनंद झाला. अतिशय योग्य माणसाच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन इथं झालं असं आम्हाला वाटलं. सरांनी इथं सांगितलं
की पारितोषिक विजेते हे तर निश्चितच पारितोषिकासाठी पात्र असतात, परंतु इतर विद्यार्थ्यांनी नाउमेद होण्याचं कारण नाही. या कार्यक्रमापासून आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि असंच काम असंच चिकाटीनं जिद्दीनं आपण प्रयत्न करायला पाहिजे आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये काम करत असताना. आणि ती प्रेरणा या कार्यक्रमामधून आपण घ्यावी अशी असं त्यांनी आपल्याला सांगितलं. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कुठला ना कुठला चांगला गुण असतो. कोणी कुठल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतं, कोणाला कुठल्या क्षेत्रामध्ये आवड असू शकते. आता इथं आमच्याकडं काही मंडळी इथं बसलेले आहेत, आबासाहेब पाटील साहेब, त्यांना आम्ही बघतो प्रशासन कसं चालवावं हे त्यांच्याकडून बऱ्याच नेते मंडळींनी शिकावं असं त्यांचं काम. प्रशासनाच्याकडून काम करून घेताना आम्ही पाहतो, कारखान्यामध्ये काम करत असताना, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करत असताना आम्ही त्यांना जवळून पाहिलं. काकडे साहेब असतील, काकडे साहेबही सहकारामध्ये एक चांगलं काम करत असताना आम्ही त्यांना पाहिलं. जिल्हा बँक आपली आदरणीय साहेबांनी इथं उभा केलेली आदरणीय दिलीपरावजी साहेबाच्या नेतृत्वाखाली कार्यरत असताना काकडे साहेब अतिशय चांगलं काम करून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चांगली बँक, पहिल्या एक दोनमध्ये असणारी जिल्हा बँक ही आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. कारखान्याचं काम बघतो आदरणीय साहेबाच्या नेतृत्वाखाली मांजरा परिवारातर्फे जे कारखाने इथं चालले चांगले चाललेले आहेत सहकाराच्या माध्यमातून. आणि ज्या ज्या काही संस्था मांजरा परिवारातर्फे चालवल्या जातात त्या अतिशय उत्कृष्टपणे इथं कार्यरत असताना दिसत आहेत. आणि त्याचा फायदा मग शिक्षण क्षेत्रातल्या संस्था असोत, तुमच्या सहकार क्षेत्रातल्या संस्था असोत, अतिशय उत्कृष्टपणे इथं चालवल्या जातात. एक त्यामुळं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये या जिल्ह्याचा नावलौक झालेला आहे. आणि ते फक्त आपल्या इथल्या नेतृत्वामुळं, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आता नवीन नेतृत्व ज्यांना ज्यांच्याकडे आपण आशेनं पाहतोय महाराष्ट्राचं पुढचं भावी नेतृत्व म्हणून, ते काल आपल्याकडे इथं उपस्थित होते, अमित भैया साहेब असतील, ह्या सगळ्या सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून निश्चितपणे एक दिशा आपल्याला जिल्ह्याला मिळालेली आहे. आणि आगळा वेगळा जिल्हा हा आपला इथं महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. असंच तो आपण सर्वांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये एक चांगलं नाविन्यपूर्ण काम करत राहावं अशा शुभेच्छा या प्रसंगी मी देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, आपण अमूल्य असं मार्गदर्शन आम्हाला केलं. अनवधानाने एक प्राईज राहिलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी आलेलं आहे ते प्राईज दिलं की मग आपण आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम घेऊया. खरं तर विद्यार्थ्याचा गुणगौरव असतो, प्रोटोकॉल सोडून काही गोष्टी कराव्या लागतात. डॉक्टर तेजस्विनी बेल्लारी कॉलेज यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांचा सत्कार कुलसचिव डॉक्टर कालिदासजी चव्हाण सर करतील. शोधनिबंध स्पर्धेमध्ये त्यांना कन्सोलेशन प्राईज मिळालेलं. डॉक्टर तेजस्विनी बेल्लारी कॉलेज कर्नाटका, लवकर मंचावर यायचंय. या येस येस. डॉक्टर तेजस्विनी बेल्लारी कॉलेज कर्नाटका, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. एक गोष्ट या ठिकाणी मला नमूद करावीशी वाटते. ही जी कार्यशाळा झाली त्या कार्यशाळेच्या अनुषंगाने अतिशय मेहनत घेतलेले आमचे सहकारी डॉक्टर मारुती नरहरे सर काही कारणामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत, पण त्यांचा उल्लेख नामोल्लेख करणं मला या ठिकाणी गरजेचं वाटतं. मागच्या एक महिन्यापासून त्यांनी या शोधनिबंध स्पर्धेसाठी व या कार्यशाळेसाठी अथक परिश्रम घेतले,
खरतर त्यांना पण त्यांचे मी आभार मानतो आणि या कार्यशाळेच्या आभार प्रदर्शनाची जबाबदारी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील दत्त मुळजे सर यांना देतो. सर्वप्रथम मी साहेबाच्या स्मृतीस अभिवादन करतो. कैलासवासी बबरुआन विठ्ठलराव काळे आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय लातूर. लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या 6व्या प्रेरणादिनिमित्त आयोजित कार्यशाळा शोध निबंध अन्वेषण 2018 उद्घाटन सोहळा आत्ताच पार पडला त्याच्या आभार प्रदर्शन करण्यासाठी मी उभा आहे. या आभार आजच्या दिवशी विद्यापीठाचे प्रमुख वक्ते उद्घाटक आदरणीय कालिदास चव्हाण सर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुलसचिव, डायनॅमिक पर्सनॅलिटी ऑफ विद्यापीठ, एक अभ्यासपूर्ण हलतं बोलतं चालतं बोलतं विद्यापीठ म्हटलं तरच चव्हाण सर, आपण वेळ दिलात, मार्गदर्शन केलात त्याबद्दल मी महाविद्यालयातर्फे आभार मानतो. लातूर ग्रामीणचे आमदार विशेनाना आपण वेळ दिलात मार्गदर्शन केलात त्याबद्दल मी महाविद्यालयातर्फे आभार मानतो. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष श्रीपतराव काकडे साहेब आपण वेळ दिलात त्याबद्दल मी महाविद्यालयातर्फे आभार मानतो. रेना कारखान्याचे चेअरमन आबासाहेब पाटील साहेब आपण वेळ दिलात त्याबद्दल मी महाविद्यालयातर्फे आपले आभार मानतो. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष शिरसाट सर आपण वेळ दिलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि विद्यापीठात आज काल आणि आज जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचे निरीक्षक परीक्षक म्हणून जे आपल्या इथं उपस्थित आहेत ते माझे गुरुवर्य आदरणीय यशवंतराव चव्हाण सर पाटील सर यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि विशेष आभार एक मानायचं राहून गेलं जे महिन्यापासून आपल्या बुद्धीनुसार आपल्या मेहनतीनुसार सगळ्याला पळवतेत स्वतःही पळतेत काम करतेत असे आमचे प्रशासकीय अधिकारी सर, खरंच त्यांचंही आभार मानायला पाहिजे. त्यांची मेहनत आहे कष्ट आहे सगळ्याला कामाला लावतेत त्यांचेही आभार मानायला पाहिजे. आणि एक आभार राहून चाललेला होता बीवाईस मेंबर आपल्याच कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर संगीता देशमुख मॅडम यांचेही मी आभार मानून आजचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. धन्यवाद सर. हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. अवघ्या 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी दुसरं सायंटिफिक सेशन सुरू होईल. सर्वांनी सभामंडपामध्येच बसून राहायचं आहे. यानंतर